हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. मी पुण्यातील बावधान येथे आलेलो आहे आणि बावधानला मी गेल्या वर्षी सुद्धा आलो होतो द युनायटेड कलर्स ऑफ बेटा या शॉपमध्ये. तर आज त्यांनी पुन्हा मला बोलवलं आहे. तर आज आपण पुन्हा ॲक्वेरियम फिशबद्दल जाणून घेऊया. त्यांच्याकडे काय काय आहेत, ॲक्सेसरीज कोणत्या आहेत आणि त्यांनी सध्या रिनोव्हेट केलेलं आहे त्यांचं शॉप, त्यांच्याबद्दलही जाणून घेऊ. तर चला आपण जाऊया त्या शॉपमध्ये. प्रणव, स्वागत आहे तुझं पुन्हा एकदा आमच्या युट्यूब चॅनलवरती. लास्ट इयर मी आलो होतो, बरोबर. तुम्ही बोलवलेलं आहे इथे. आणि लास्ट व्हिडिओ जो आपण बनवला होता तो खूप म्हणजे फेमस व्हिडिओ झाला, कारण की त्यावेळेला मला वाटतं की बेटा होता आपल्याकडे. हो बीटा. बेटाचे शूट केलं होतं येस, आपण. बरोबर. पण यावेळेस तुम्ही पुन्हा मला बोलवलंय. ऑलमोस्ट मला वाटतं 1 वर्ष झालं असेल. हो, आपलं शॉपचं रिनोव्हेशन होतं, त्यामुळे थोडंफार आपण चेंजेस करत होतो. त्यामुळे आपण ठरवलं की एक 5-6 महिन्यानंतर आपण परत एकदा शूट करूया म्हणून. बरं, रिन्युएशन झालेलं आहे आणि आता तुम्ही बोलत थँक्यू पुन्हा एकदा. येस. तर आता आपल्याकडे कोणते कोणते फिश आहेत, की बेटाच्या व्यतिरिक्त अजून कोणते फिश आहे, त्याची माहिती जरा मला मिळेल का? तर ऍक्च्युली आपल्याकडे सगळ्यात पहिल्यांदी बीटाची स्पेशालिटी आहे, जे बीटा एन्थुझियास्ट आहेत, ज्यांना छोटे टँक सेटअप्स करायचे ॲज वेल ॲज खूप चांगला फिश ठेवायचा, तर त्यासाठी बीटा स्पेशालिटी होती. पण आता आपण रिनोव्हेशन नंतर हे चेंजेस आणलेत की आपण 3 कॅटेगरीजमध्ये या गोष्टी ब्रेक केल्या. एक म्हणजे बीटाचे आपल्याकडे वेगळं सेक्शन आहेत 2. त्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे प्लांटेडचं वेगळं सेक्शन आहे. म्हणजे प्लांटेड टँक जसे असे असतात, त्या प्लांटेड टँक्समध्ये नॅनो फिशेसची जास्त रिक्वायरमेंट असते. त्याच्यामध्ये आपण मोठे फिशेस नाही टाकू शकत, कारण की ते डिस्टर्ब करतात. आणि तिसरी कॅटेगरी जी आहे ती मॉन्स्टर फिशेसची आहे, जसे फ्लावर हॉर्न्स असतील या मोठे फिशेस, जे तुम्ही मोठ्या साईजच्या टँक्समध्ये सोडू शकता, जे फिलिंग चांगले दिसतात म्हणून. तर अशा 3 कॅटेगरीजमध्ये आता आपण मोडलेले आहेत सगळे. तर बीटा व्यतिरिक्त आपल्याकडे आता फ्लॉवरॉन्स आणि मोठे फिशेस आलेले आहेत. आणि टँक्स जसं तुम्ही उल्लेख केला की आपलं मागे फोनवर सुद्धा बोलणं झालं होतं की टँक्सचे आपण स्टॉक वाढवलेला आहे. बरोबर. तर आणि प्लांटेशनचंही वाढवलेलं आहे. तर त्याबद्दल थोडंफार सांगू शकाल? मोस्टली कसं होतं आधी की आपण जे काही टँक्स वगैरे आहेत ते खूप जणांची आता व्ह्युअर्सची पण रिक्वेस्ट होती, सर की कॅटेगरी वाढवा, क्वांटिटी वाढवा. पण माझा फोकस मेनली नॅनो फिशेसमध्ये होता आणि फायटर्समध्ये होता. कारण की नॅनो फिशेस हे टिकतात छान, प्लांटेड टँक्समध्ये भरपूर व्हरायटी सोडू शकता आणि त्याच्यामध्ये बायोलोडवरती काही प्रॉब्लेम येत नाही. सो त्याच्यावरती फोकस होता. पण आता मला एक गोष्ट कळाली की जे कस्टमर्स आहेत ज्यांना बिलकुलच मेंटेनन्स नकोय, त्यांना प्लांटेशन नकोय, काही नकोय, बेअर बॉटम टँक पाहिजे आणि त्यांना छान दिसणारे ह्यूज फिशेस पाहिजेत. सो आपण ती कॅटेगरी ऍड केली. पण आपण म्हणजे इनह्युमॅनिटी दाखवणारे फिशेस जास्ती कॅटेगरीमध्ये ऍड नाही केले. आपण असे ज्याचा फ्लावर ऑनचं हेड खूप मोठं होतं, तर त्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत की त्या कुठं कुठं आजकाल इंजेक्ट करतात, त्या काही हार्मोन्स देतात. तर ते फिशेस आपण नाही, फ्लावर ऑनमध्ये ती कॅटेगरी आपण नाही घेतली. शॉर्ट बॉडी कॅटेगरी घेतली आहे, जी नॅचरलीच तशी दिसते आणि ती छान दिसते. त्याच्या व्यतिरिक्त आपण मोठे गुरामिशचे सेक्शन्स घेतले, त्याच्या व्यतिरिक्त आपण बाब्सचे व्हरायटीज घेतले, त्याच्या व्यतिरिक्त आपण म्हणजे हे तुम्ही म्हणू शकता स्नेक हेडचे व्हरायटीज घेतले. हे सगळे मॉन्स्टर फिशेस, नॅचरल फिशेस आहेत. तर हे सगळे कॅटेगरीज आपण कन्सिडर केलं, जे प्लांटेडमध्ये पण जातील, पण डिस्टर्ब जास्त खूप जास्ती पण नाही करणार. पण तुम्ही प्लांटेडमध्ये पण टाकू शकता, ॲज वेल ॲज रिकाम्या टँकमध्ये पण टाकू. आपल्याकडे नॅनो टँक्स आणि त्याच्यासाठी जो सेटअप असतो, ते फिश जे असतात, तर त्या रिलेटेडही माझा प्रश्न हा आहे की जो कोणी नवीन हॉबिस्ट आहे त्याला समजा नॅनो टँक तो घेतोय, तर कोणते फिश त्याने त्या टँकमध्ये घेतले पाहिजे, किंवा त्याचा सेटअप तुम्ही करून द्याल का? किंवा समजा 2 किंवा त्याच्यापेक्षा जास्त फिटाची टँक असेल तर तुम्ही तसं सेटअप करून कोणते फिश रिकमेंड करू शकतील त्यांना, तर सांगू शकाल का? फर्स्ट टाइम जर टँक ठेवत असाल तर सगळ्यात पहिली ही गोष्ट इम्पॉर्टंट लक्षात ठेवा की तुमच्याकडे स्पेस किती आहे. कारण की काय होतं ना, मोस्टली माझ्याकडे जर 3 फूट स्पेस आहे, मी 3 फुटा टँक करतो, तशी गोष्ट नसते. मोस्टली सगळ्यात इम्पॉर्टंट आहे फिल्टरेशन असतं, लाईट असतं, सगळं असतं. तर सगळ्यात पहिले माझं रेकमेंडेशन आहे, तुमचे जर जे जागा ठेवायचं फायनल झालंय
ते जागेचं मेजरमेंट घेऊन तुम्ही आम्हाला सांगू शकता, मग आम्ही तुम्हाला साईज रेकमेंड करू शकतो. हे झालं साईजच्या बाबतीत. आता तुम्हाला जर ऑफिस टेबलवर ठेवायचं आहे या छोट्याशा स्पेसमध्ये छोटासा टँक ठेवायचा आहे, तर मिनिमम 10 इंचेस 10 इंचाचा क्यूब रेकमेंडेड आहे. म्हणजे असं पकडून चला 1 फुटाचा क्यूब. हा खूप इम्पॉर्टंट आहे, तरच मासे टिकतील. मार्केटमध्ये मोस्टली आपण रस्त्यावरती बघितलं तर बाउल मिळतो, गोल्डफिश मिळतात, या गोष्टी बिलकुल रेकमेंडेड नाहीये. त्यात मासे टिकूच शकत नाहीत. कारण का? त्याच्यामध्ये तुम्ही फिल्ट्रेशन सिस्टम नाही लावू शकत, त्यामुळे तुम्ही वॉटर डेली चेंज तुमच्याकडनं होणार नाही. म्हणजे मोस्टली मी एवढं शॉप असून सुद्धा मी सांगतो की डेली वॉटर चेंज जरा अवघड होतं, रुटीन नाही बसत, या गोष्टी नाही बसत. तर मग त्यासाठी माझं रेकमेंडेशन, तुम्ही चांगल्या साईजचा टँक घ्या, जसं 1-1.5 फूट या 2 फूट, ज्याला आपण फिल्ट्रेशन सिस्टम बसू शकतो, लाईट बसू शकतो आणि त्यांना एक नॅचरल हॅबिटॅट देऊ शकतो. नॅचरल हॅबिटॅटमध्ये मोस्टली फिशेस खूप चांगले थ्राईव्ह करतात, जिथं त्यांना इन्फेक्शन्स या रोगची शक्यता खूप कमी होऊन जाते. तर या गोष्टी आहेत. आणि असं नाहीये की तुम्ही मार्केटमध्ये मोस्टली आर्टिफिशियल प्लांट्स मिळतात, रॉक्स मिळतात, काय मिळतात, सगळं ते लावलं तुम्ही, म्हणजे तुम्ही नॅचरल हॅबिटॅट दिलं, ही गोष्ट नाहीये. नॅचरल हॅबिटॅटचा फील वेगळा असतो आणि आर्टिफिशियल झाडं, आर्टिफिशियल दगडांचा फील वेगळा असतो. त्याचे बेनिफिट्स असतात, हे नुसतं डेकोरेशन असतं. तर ह्या पण गोष्टी समजून घ्या की तुम्ही एखादा फिश टँक आणताय, एखादा फिश आणताय, तर त्याला तुम्ही ॲज अ डॉग, कॅटला जसं ट्रीट करता तसंच तुम्हाला ट्रीट केलं तर तुम्हाला त्याचा चांगला रिझल्ट मिळणार आहे. फिश स्वस्त असतो दॅट डझंट मीन इट डझंट हॅव लाईफ, बरोबर? तर ह्या गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहेत. एकदम बरोबर म्हणाले प्रणव तुम्ही. आता माझा नेक्स्ट क्वेश्चन असा की भरपूर कस्टमर किंवा काही काही मला कमेंट येतात की त्यांचं म्हणणं असं असतं की शॉपमध्ये फिश हे चांगले सर्वाइव्ह करतात, बरोबर. आणि शॉप मधून आम्ही जेव्हा परचेस करतो, घरी गेल्यानंतर ते 1-2 दिवस राहतात, नंतर ते मरून जातात. त्याच्या पाठीमागचं काय लॉजिक आहे, जरा व्ह्युअर्सला तुम्ही सांगाल? सगळ्यात पहिली गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही फर्स्ट टाइम टँक आणताय तर त्याला सायकल करावं लागतं. सायकल म्हणजे काय की एव्हरी गोष्टीमध्ये बॅक्टेरियाज असतात. जसं आपण दही लावतो, आपण तूप करतो, हे कामं कोण करतं? सगळं बॅक्टेरियाज करतात. ते गुड बॅक्टेरिया आणि बॅड बॅक्टेरिया असे 2 प्रकारचे बॅक्टेरिया असतात. तर ह्याच्यात आहे ना, जेव्हा नवीन टँक होतो त्यात बॅक्टेरिया नसतो, काहीच नसतो. तर त्याला मोस्टली तुम्ही जेव्हा टँक काढता तेव्हा कधीच फिश नाही आणला पाहिजे. म्हणजे आपण बघतो ना, लोक टँक घेतायत, फिश ठेवतायत, लाईट घेतायत, सगळं घेतायत आणि घेऊन जातायत. ही सगळ्यात मोठी चुकीची गोष्ट आहे. कधी पण तुम्हाला फिश ठेवायचं तर तुम्हाला पहिला टँक आणायचा महिनाभरा आधी. त्यात तुम्ही चांगल्या क्वालिटीचं पाणी म्हणजे आरोचं पाणी वापरू शकता, या उकळून गार केलेलं वापरू शकता, या जुनं स्टोअर केलेलं वापरू शकता. पण पाणी हे जुनं असणं खूप इम्पॉर्टंट आहे, या चांगलं फिल्टर्ड असणं खूप इम्पॉर्टंट आहे. आणि जेव्हा तुम्ही या टँकमध्ये भरता तेव्हा बेनिफिशियल बॅक्टेरियाशी पावडर मिळतं, लिक्विड मिळतं, बेनिफिशियल बॅक्टेरियाशी रिलेटेड भरपूर प्रोडक्ट्स मिळतात. तुम्ही ते आयटम जेव्हा ऍड करता तेव्हा बॅक्टेरिया तुमच्या पाण्यामध्ये येतात आणि ते फ्लरिश होतात. फ्लरिश होतात म्हणजे ते काय करतात? फिल्टरमध्ये जाऊन त्यांचे कॉलनीज करतात. टँकचे जे एजेस असतात, कॉर्नर्स असतात, त्या कॉर्नरमध्ये त्यांचे कॉलनीज करतात. जिथं जिथं त्यांना पोरस या होल्स मिळतात तिथं कॉलनीज करतात आणि तुमच्या पाण्याची क्वालिटी लिव्हेबल करतात. म्हणजे फिशेस त्याच्यामध्ये सर्व्हाइव्ह होऊ शकतील अशी क्वालिटी करतात, ज्याच्यामुळे तुमचे फिशेस सर्व्हाइव्ह होतात. ज्या नवीन टँक आणून पाणी भरून फिश सोडले तर न्यू टँक सिंड्रॉम असा एक प्रकार असतो, ज्याच्याने फिशेस इमिजिएटली मरून जातात. सो कधी पण लक्षात ठेवा, फिश टँक मध्ये टाकायला 1 महिना लागतो, हे डोक्यात ठेवूनच चालायचं. कुठलीच गोष्ट नाही जी इमिजिएटली करू शकते. कधी स्लो गेलेलं बेटर आहे, कारण की तुम्ही एखादं डॉगचं पिल्लू या मांजरीचं पिल्लू घरात आणणं एवढं इझी फिश नाहीये. फिशला सगळं परफेक्टच लागतं आणि तुम्ही परफेक्ट असले पाहिजे, तेव्हा जाऊन तुम्ही टँक परफेक्टली सायकल करून फिशला सेटल करू शकता. तर व्ह्युअर्स, तुम्हाला प्रणवने दिलेले उत्तर पटलं असेल तर प्लीज कमेंट करून मला सांगा. प्रणव, एक प्रश्न असा आहे की मी ऐकलंय की तुम्ही ब्रीडिंग करतात फिशची. तर कोणत्या कोणत्या फिशची तुम्ही ब्रीडिंग करतात? तर व्ह्युअर्सलाही सांगा तुम्ही तुमच्याकडे ब्रीडिंगचे कोणते फिश आहेत आणि तुम्ही कसे ऑल ओव्हर इंडियामध्ये तुम्ही त्यांना डिलिव्हर करता का? बरोबर. याच्याबद्दलही थोडी माहिती हवी आम्हाला. माझी स्पेशालिटी ऍक्च्युली फायटर्स आहे, जे बीटा फिश म्हणतो आपण. तर फायटर्स मध्ये मी खूप वर्षांपासून ब्रीड करतोय, पण गेले 5-6 वर्षापासून मी डिस्कस मध्ये पण ब्रीडिंग चालू केलंय. त्याच्या व्यतिरिक्त गप्पीजचे माझ्याकडे 54 व्हरायटी गप्पीज आहेत, सगळे एक्झॉटिक. मी लोकल बद्दल काय बोलतोय, मी लोकल शॉपमध्ये ठेवतो, पण लोकल ऍज इन खूप घाण क्वालिटी असं नाही, लोकल ऍज इन जे मिक्स बनवून वेगळे पॅटर्न्स आलेत. आणि एक्झॉटिक म्हणजे काय, त्यांचे पॅटर्न्स मिक्स असतात. जसं एक्झाम फुल ब्लू, फुल व्हाईट, ह्याला आपण एक्झॉटिक म्हणू शकतो. आणि ज्याच्यावर मिक्स पॅटर्न्स आहेत, जे ज्याच्यासारखा कधी परत बनू शकत नाही, त्याला आपण लोकल म्हणतो, लोकल ऍज इन मिक्स. ठीक आहे. सो इट डझंट मीन की तो लोकल इज अनहेल्दी आणि एक्झॉटिक इज हेल्दी, हे एक डोक्यात ठेवा. दुसरी गोष्ट की आता हे जे ब्रीडिंग आम्ही करतो त्याच्यामध्ये आम्ही एक्झॉटिक गप्पीज, बीटास, डिस्कस आणि
बेसिक व्हरायटीज ऑफ फिशेस विच आर इझी टू ब्रीड, जसे प्लॅटीज असतील, झिब्रा डॅनियर्स असतील, हे आम्ही बेसिकली या बेसिक व्हरायटीज ब्रीड करतो. तर सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे की तुम्ही विचारलं ट्रान्सपोर्टच्या बाबतीत, बरं, तर आम्ही ऑलमोस्ट बीटास जे आहेत महाराष्ट्रातले 240 शॉप्स आम्ही कव्हर केले. 240 शॉप्समध्ये आमचे फुल मून व्हरायटी जी हायब्रिड व्हरायटी आहे ती सगळीकडे जाते. त्याच्या व्यतिरिक्त जी आपली माझ्याकडे जे एक्झॉटिक प्लकार्ड्स वगैरे असतात ते जास्ती कोणी करून ठेवत नाहीत, पण एक्झॉटिक प्लकार्ड्सचा लाईफ स्पॅन खूप चांगला असतो, त्यामुळे मी स्वतःहून सेल करतो. कुणाला आता मोस्ट ऑफ द कस्टमर्सला शॉर्ट टेल आहे म्हणून फायटर्स आवडत नाहीत, ते लॉंग टेल वाले जास्त करून फायटर्स आवडतात. ते पण आम्ही ब्रीड करतो, ते पण आम्ही ऑल ओव्हर इंडिया सगळ्यांना सप्लाय करतो. म्हणून आम्ही आता असं नाहीये की आम्ही फक्त शॉपकीपर्सला देतो, आम्ही कस्टमर्सला पण साधा एक फायटर जरी तुम्हाला एक्झॉटिक मध्ये पाहिजे तरी आम्ही तुम्हाला सप्लाय करू, तसा काही प्रॉब्लेम नाही. तर मित्रांनो, प्रणव यांनी सांगितलं की यांना कोणते ब्रीडिंग फिश करतात. तर तुम्हाला जर हवे असतील तर प्रणवचे कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शन मध्ये मी देतो, तुम्ही त्यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून त्यांच्याशी डिस्कस करू शकता. रेटही ते तुम्हाला मोबाईलवरती देऊ शकतील कॉन्टॅक्ट केल्यानंतर. प्रणव, एक शेवटचा प्रश्न असा आहे की लोक म्हणतात की आम्हाला हाय रेंज मधले फिश नको आहे, आम्हाला एक लो रेंज किंवा मिड रेंज मधले. तर त्या फिश बद्दल किंवा त्यांच्या लोकांच्या कस्टमरच्या रिक्वायरमेंट प्रमाणे आपल्याकडे त्या रेंज मध्ये आहेत का फिश? हो, आता हाय रेंज लो रेंज हे ऍक्च्युली कस्टमर सांगू शकतो की त्याची हाय रेंज काय आहे, त्याची लो रेंज काय. एक्झॅक्टली. तरी आपल्याकडे असं पकडा की 100 रुपयापासून फिशेस चालू आहेत, 80 ते 100 रुपयापासून फिशेस चालू आहेत. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट की प्राइस लो असणं इज नॉट अ फॅक्टर. की प्राइस खूप सुंदर दिसणाऱ्या फिशची पण प्राइस आपल्या इथं लो आहे आणि खूप घाड्या दिसणाऱ्या फिशची पण हाय आहे, असं आपल्याप्रमाणे. आता तुम्हाला तो फिश आवडला नाही त्याच्यामुळे तो नाही आवडला, मग तो आपण त्याला घाणेरडा फिश म्हणू शकतो. पण असे हॉबिस्ट आहेत ज्यांच्यासाठी तो रेअर आहे आणि तो ऍक्च्युली खूप रेअर असतो, त्याच्यामुळे तो तुम्हाला 10,000ला पण मिळतो, पण तो तुम्हाला बघायला कधीच नाही आवडणार. ओके. सो तुम्हाला बघायला जो आवडतो तो फिश तुम्ही जर ठेवला तर यू विल ऑलवेज बी हॅपी. पण आता माझं बजेट 100 रुपयाचं काय मी पहिल्यांदा ठेवतोय तर ती तशी नसते गोष्ट. पहिल्यांदा स्वस्तवाला मासा ठेवणं हे लॉजिक चुकीचं आहे, या पहिल्यांदा महागडावाला मासा ठेवणं हे पण लॉजिक चुकीचं आहे. पहिल्यांदा बिगिनर फ्रेंडली ठेवणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. आणि दुसरं, तुमचा टँक किती कितपत सायकल आहे आणि तुम्ही कशा टाईपच्या फिशसाठी एन्व्हायरमेंट बनवलंय त्याप्रमाणे तुम्ही फिश घेणं ठरवता. मग इट कुड बी हाय बजेट ऑल्सो, इट कुड बी लो बजेट ऑल्सो, इट कुड बी मिड बजेट ऑल्सो. ते फिश वरती डिपेंडेंट, तुम्ही कसा फिश ठेवायला रेडी आहे त्याच्यावरती खूप इम्पॉर्टंट गोष्टी ठरतात. ओके. प्रणव, तुम्ही खूप सुंदर पद्धतीने सांगितलं की यांना कोणत्या रेंज मधले फिश घेतली पाहिजे सुरुवातीला, जे हॉबिस्ट आहेत ते. माझा अजून एक ह्या प्राइसिंग रेंज बद्दलचा एक प्रश्न आहे, कारण की माझा कॉन्टॅक्ट येतात कोलकात्यावरून, त्यांच्याकडे डिस्ट्रीब्युटर्स आहेत म्हणा किंवा होलसेलर असतील, ते खूप स्वस्त दरात देतात आणि आपण महाराष्ट्रात राहतो, पुण्यात आपलं शॉप आहे, मुंबईला आहे, तर हे प्राइस कम्पॅरिझन म्हणजे एवढा डिफरन्स का असतो, याबद्दल तुम्ही सांगू शकाल का? आता मोस्टली काय होतं, आता कोलकाता असेल या भरपूर स्टेट्स मध्ये ब्रीडिंग होतं, लाईक चेन्नई वगैरे, चेन्नई असेल, भरपूर स्टेट्स मध्ये ब्रीडिंग होतं. तर आता दोन प्रकार असतात ब्रीडिंग मध्ये, एक कमर्शियल ब्रीडिंग असतं आणि एक हाय ग्रेड ब्रीडिंग असतं. हाय ग्रेड म्हणजे आपण म्हणतो की प्रोफेशनल ब्रीडिंग. प्रोफेशनल ब्रीडिंग मध्ये ना फिशची इम्युन साठी त्यांचं ब्रीडिंगची पद्धत खूप वेगळी असते. जसं की नॉर्मली ह्युमन बिंग मध्ये सुद्धा कधी भाऊ लग्न नाही करत, तर तसंच फिशेस मध्ये सुद्धा कधीही आपण ब्रीडिंग करताना एकाच ब्लड लाईनचे कधीच आपण क्रॉस नाही करत. त्याच्याने पुढे फ्युचरमध्ये ॲबनॉर्मॅलिटीज येणं, डिफॉर्मिटीज येणं, ज्या हेल्थ रिलेटेड इश्यूज येणं, हे फिक्स होतात, जे ह्युमन्सला होतं ते फिशला होतं. फिशला. तर कमर्शियल ब्रीडर जे असतात ते बघतच नाहीत. त्यांचं काम काय, मेल फिमेल आहे बस झालं, मग त्यांचं ब्रीडिंग करून पिल्लं काढा आणि ते सेल करा. तर ते फिशेस जरी शॉपमध्ये आले तरी वी आर शुअर की ते जास्त दिवस टिकणार नाहीत. सो इट इज अ कमर्शियल ब्रीडिंग ॲज वेल एज इट इज अ कमर्शियल बिझनेस ऑल्सो. की तुम्हाला माझ्याकडे मासा 10 रुपयाला आला, मी तुम्हाला 15 रुपयाला 12 रुपयाला दिला आणि झालं, तुमचा मासा गेला मेला, तुम्ही दुसऱ्या दिवशी परत आला. इट इज अ कमर्शियल बिझनेस. अदर बिझनेसेस की ते घेताना जो ब्रीडर आहे ते चांगल्या ब्रीडर्स कडनं घेतात, जिथे की तो ब्रीडर तिप्पट प्राइस ऑफ दिस सेलर लावतो. ते कमर्शियल ब्रीडर नसतात आणि ते क्वांटिटीमध्ये पण देऊ शकत नाही, कारण की ते प्रोफेशनल ब्रीडिंग करतात. सो नॉर्मली एखादा मोली फिश पकडला, मोली फिश नॉर्मली कलकत्तावरनं 10 रुपयाला येत असेल तर तो 10 रुपयाचा फिश त्याच्याकडे 50 रुपयाला मिळतो. त्याचं रिझन आहे की त्यांनी लाईन मेंटेन केली आहे, सगळं केलंय आणि त्याच्याकडे क्वालिटी खूप डिफरन्स आहे आणि हेल्थ खूप चांगली असते. त्यामुळे जेव्हा आपण ॲक्वेरियममध्ये एक चांगल्या क्वालिटीचा फिश आणतो
तो टिकतो. मग आपण म्हणतो ना, अरे माझा ह्याच्याकडे तर मोली टिकलाच नाही, माझ्याकडे तर खूप छान टिकला. त्याचं रिझन असतं की तुम्ही ज्याच्याकडनं घेतलात ते 2 रिझन्स आहेत आणि तो कुणाकडनं मागवतो ही एक गोष्ट रिझन आहे. आता हे झालं ब्रीडर्सकडनं. एव्हरी टाइम आपण ब्रीडरला ब्लेम नाही करू शकत की ब्रीडर जरी म्हणला मी परफेक्ट करतोय तरी आपण विश्वास कसा ठेवावा. तर आता जर मी समजा एक्झाम्पल चीप ब्रीडरकडनं मागवला, चीप म्हणजे प्राइस वाईज चीप नाही, वे ऑफ ब्रीडिंग आपण कमर्शियल ब्रीडरकडनं मागवला, आणि जेव्हा तो ब्रीडर आपल्याकडे माल पाठवतो तेव्हा जर का मी नीट ठेवलाच नाही, या एक्झॉटिक ब्रीडरकडनं मागवला, चांगला प्रोफेशनल ब्रीडरकडनं माल आणला आणि मी नीट ठेवलाच नाही, तरी त्याची काय राहिलं, त्याचं काहीच राहिलं नाही. कुणाकडनंही तुम्ही मागवा, तुम्ही जर का माल सेट नाही करू शकला, तुम्ही फिशेसचा स्टॉक सेट नाही करू शकला, त्यांना स्ट्रेसमधनं काढू नाही शकला, आणि त्याच्या आधीच मी तुम्हाला कस्टमरच्या हातात सेल केला, तरी तुम्हाला त्याची मजा येणारच नाही. सो सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट असतं क्वारंटाईनिंग. आता आमच्या क्वारंटाईन सेंटर वेगळे, जिथे आम्ही फिश क्वारंटाईन करतो. मॉर्टॅलिटी आमच्याकडे येते जेव्हा ट्रान्सपोर्ट मधनं येतो, तेव्हा आम्हाला कधी रिफंड नाही मिळत, किंवा तुम्ही 100 फिश मागवले 10 फिश मिळेल तर तुम्हाला आम्ही रिफंड करतो, ही गोष्ट नसते याच्यामध्ये लाईफ स्टॉकमध्ये. तर आम्ही काय करतो, क्वारंटाईन सेंटरमध्ये जेव्हा टाकल्यानंतर त्यातली मॉर्टॅलिटी आमच्याकडे येते, सगळं आमच्याकडे येतं, आणि जे हेल्दी फिश असतात त्यांना आम्ही हेल्दी फीड घालून 15 दिवस हेल्दी करून मग आम्ही त्यांना शॉपमध्ये आणतो, मग सेल करतो. तर ते मॉर्टॅलिटीचं कॅल्क्युलेशन जे असतं ते कॅल्क्युलेशन फक्त चांगल्या, एखादा जो चांगला सेलर आहे, जो आपण म्हणतो की तो बाबा तो हा 10ला विकतो तर तो 20ला का विकतो, त्याचं रिझन हे असतं की तो क्वारंटाईन व्यवस्थित करतो, मॉर्टॅलिटी साईडला घेतो, इन्फेक्टेड साईडला घेतो, डिफॉर्म साईडला घेतो, चांगली क्वालिटीचे फिशेस त्या शॉपमध्ये ठेवतो. तर त्याच्यामुळे प्राइस डिफरन्स येतो. सो जिथं स्वस्त मिळतं तिथं चांगलं असतं असं नाहीये, आणि जिथं महाग मिळतं तिथं पण चांगलं असतं असं नाहीये. एंड ऑफ द डे तुम्हाला तुमचं समजून घ्यावं लागतंच त्या गोष्टी. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं, प्रणवने खूप छान पद्धतीने ही माहिती दिलेली आहे की कमर्शियल डीलर आणि प्रोफेशनल डीलर यांच्यातला हा जो डिफरन्स प्रणवने खूप छान पद्धतीने सांगितला. तर प्रणव, थँक्यू सो मच पूर्ण माहिती दिल्याबद्दल. तर मित्रांनो, तुम्हाला प्रणवच्या शॉपला आल्यानंतर इथे फिशेस तर आहेत एक्वेरियमचे, त्याचबरोबर तुम्हाला प्लांटेशन पण मिळेल आणि टँक सुद्धा मिळतील. प्रणवचा कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देतो, जसं मगाशी म्हणाल्याप्रमाणे, आणि स्क्रीनवरही येईल प्रणवचा नंबर, तर तुम्ही डायरेक्ट प्रणवला कॉन्टॅक्ट करू शकता. थँक्यू सो मच प्रणव. थँक्यू सो मच सर. थँक्यू सो मच.